करिश्मा टाइम्स 9 मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कितीही अडचणी आल्या तरी प्रसारमाध्यमांनी सत्याची कास सोडू नये. अकलूजचे मुख्याधिकारी धैर्यशील जाधव. आजकाल रात्रंदिवस चालणारे न्यूज चॅनल आपला TRP वाढवण्यासाठी दो बातम्या देत असतात, त्यामुळे आत्मचिंतन करण्याची वेळ येते. एवढे सगळे दाखवण्याचे उद्देश नक्की ज्याच्या व्यथा मांडण्याची गरज असताना ते न मांडता आपल्या चॅनलचा TRP वाढवण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहेत हे देशाचे दुर्दैव आहे. प्रसारमाध्यमावर जसे सामान्य नागरिकांचा अधिकार असतो तेवढाच अधिकार प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आहे. आमच्याही व्यथा प्रसारमाध्यमांनी मांडल्या पाहिजेत. जगात ज्या साम्राज्याचा सूर्य मावळत नाही त्याची सत्ता उलथून टाकण्याची ताकद प्रसारमाध्यमात आहे. आणि कितीही अडचणी आल्या तरी प्रसारमाध्यमांनी सत्याची कास सोडू नये असे प्रतिपादन अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी धैर्यशील जाधव यांनी अकलूज येथे टाइम्स 9 मराठी न्यूज चॅनलच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना केले. त्यांच्या हस्ते वरील चॅनलचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर होते. याप्रसंगी बोलताना अरुण सुगावकर म्हणाले की पत्रकार हे विघातक कार्य करत नसून काही अपवाद वगळता प्रसारमाध्यमे विधायक काम करत असतात, त्यांचेही कौतुक करणे आवश्यक आहे. शिवाय सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे काम पत्रकार करीत असतात, त्यामुळे गोरगरीब वंचित पीडित यांना न्याय मिळत असतो आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम प्रसारमाध्यमांनी करावे ही अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी धैर्यशील जाधव साहेब, अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर साहेब, ॲडव्होकेट वजीर शेख, मुक्तार कोरबू, जावेद बागवान, श्रीकांत बोडके, जावेद तांबोळी, युनुस तांबोळी, अशफाक मुलानी, मोहसिन शेख, संजय लोहकरे, भारत मगर, भाग्यवंत नायकुडे, संजय खरात, लक्ष्मीकांत कुरुडकर, जब्बार तांबोळी, विलास गायकवाड, कन्हैया लांडगे, मोहम्मद कैफ तांबोळी, मुजाहिद तांबोळी, समीर काझी, नियाज शेख, बंटी शेख, सागर शिंदे, जाबाद सय्यद, फारूक पठाण, जमीर शेख, आमिर शेख, नागेश घनाचारी, पिंटू घनाचारी, तसेच संपादक नौशाद मुलानी, उपसंपादक हुसेन मुलानी, कार्यकारी संपादक शौकत तांबोळी, ब्युरो चीफ दुर्वास शेवाळे आदीसह प्रतिनिधी पत्रकार मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक संपादक नौशाद मुलानी यांनी केले तर सूत्रसंचालक अशफाक मुलानी यांनी केले. शेवटी उपस्थितांचे आभार उपसंपादक हुसेन मुलानी व कार्यकारी संपादक शौकत तांबोळी यांनी मानले. सर्वप्रथम टाइम्स 9 संपादक उपसंपादक मुलानी यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद. जसं आताच मुक्तार कोरबुनी सांगितलं, कुठलाही व्यवसाय असू दे, कुठलंही फील्ड असू द्या किंवा आम्ही काम करताना बघतोय कुठलंही पद असू द्या, म्हणजे कॉन्स्टेबल असू द्या, PA असू द्या, PSI, तुम्ही कशा पद्धतीने काम करताय, लोकांना कशा पद्धतीने न्याय देत आहे हे सगळ्यात खूप महत्त्वाचं. म्हणजे पद मोठं आहे म्हणून खूप लोकांना न्याय देईल असं नाही, पद छोटं असलं तरी लोकांना न्याय देणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमचा कुठलाही व्यवसाय असू द्या, तुम्ही थोडंसं सोशल टच ठेवलं तर लोकांना निश्चितच न्याय मिळेल. त्याचबरोबर तुम्ही 2 दिवसापूर्वी जर बातमी वाचल्या असेल की जे 2 पत्रकार आहेत त्यांना नोबेल पारितोषिक मिळाले, त्यांचं तिथं नोबेल पारितोषिक मिळालं, म्हणजे पत्रकारिता इतकी चांगली आहे. फक्त तुम्ही ती कशा पद्धतीने करताय, किती विधायक पद्धतीने करताय ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर विघातक पद्धतीने किंवा द्वेषबुद्धीने केली तर थोडे दिवस तुम्ही फेमस असाल किंवा चांगलं राहता, पण तुम्हाला जर लॉंग टर्म पत्रकार करायचं, लॉंग टर्म फेमस व्हायचं, तर विधायक मार्गाने तुम्हाला जावं लागेल आणि विधायक मार्गाने गेलं तरच लोकांचा आपल्यावर विश्वास बसेल. त्यामुळे तुम्हालाही भावी काळातून खूप शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने काम करावं आणि समाजाला न्याय देण्याचं काम करावं. त्याचबरोबर वेळोवेळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या वाईट प्रवृत्ती असतील, वाईट घटना असतील, मला पर्सनल सांगावं किंवा मला फोनद्वारे जरी माहिती दिली तर मी नक्की त्याचं निराकरण करत त्यांना मदत करत या ठिकाणी बोलून बोलून धन्यवाद. संपादक प्रणिधी व्यासपीठावर उपस्थित प्रशासनातील आमचे स्नेही पोलीस निरीक्षक सुगावकर साहेब, ब्युरो चीफ शेवाळे साहेब, वकील साहेब कुरकू साहेब यांनी आता एक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी त्यांचं मत मांडलं आणि एकंदरीत हा एक वेगळ्या उंचीवरचा कार्यक्रम. आज जेव्हा आपण न्यूज चॅनल 24 तास चालणारे आपण
आपण न्यूज चॅनल पाहतो, धोधो अशा एकदम बातम्या पाहतो आणि मग त्यावेळेस कुठंतरी एक आत्मचिंतन करण्याची वेळ येते. हे दाखवण्यातून नक्की ज्यांच्या व्यथा मांडणं गरजेचं आहे त्यांच्या व्यथा मांडल्या जातात, फक्त टी आर पी वाढवण्यासाठी मेसेज दिले जातात, टी आर पी मिळवण्यासाठी बातम्या दिल्या जातात. यातून साध्य काय होतं? मी एवढा मोठा नाही की तुम्हाला काय साध्य होते सांगायचं, मी एवढा छोटा आहे. छोट्या माणसाचं दुःख मात्र चव्हाट्यावर आलं पाहिजे, छोट्या माणसाची व्यथा चव्हाट्यावर आल्या पाहिजे आणि त्या आमच्यापर्यंत आल्या पाहिजे. आम्ही जे कोण शासनाचे एक शेवटच्या घटकातले अधिकारी साहेबांनी सांगितले की ते आम्हाला कळलं पाहिजे, बरोबर आहे. परंतु त्याबरोबर अधिकारी हा काही सर्व शक्तिमान नसतो, म्हणजे पोटंट नसतो, त्याला कायद्याच्या चौकटीमध्ये बसून काही गोष्टी करायच्या असतात. अशा वेळेस त्याचीही बाजू की प्रसार काय आहे, प्रसारमाध्यमावर सामान्य नागरिकांचा जेवढा अधिकार आणि हक्क असतो तेवढाच आमचाही हक्क आहे, आमच्याही व्यथा त्यांनी मांडल्या. आणि मग तो जो काही कॉम्बिनेशन होतं ना, ते कॉम्बिनेशन एवढं महत्त्वाचं असतं की ते असा मोठा आवाज करते की जिथं पोहोचायला पाहिजे तिथं पोहोचतो. त्याच्यामुळं पहिल्यांदा मी टाइम्स 9 यांना मी खूप शुभेच्छा देतो, कारण या प्रिन्सिपल तत्व हे फक्त काय आहे हे विरून जाण्याइतपत परिस्थिती गंभीर असताना आपण हे सतीचं वाहन हातात घेतो. कारण सर्वजण चांगले म्हणणार नाहीत, स्वतःच्या सोयीचं झालं तर ते चांगले, आपलं थोडं जरी काय उलट्यात असेल तर ते वाईट. त्याने एक टॅग लावला जातो आणि त्याला बाजूला केली माहिती. तुम्हाला विनंती आहे बाळासाहेब श्री आंबेडकरांपासून भारतीय जनमानसामध्ये वर्तमानपत्र बाळशास्त्री जांभेकरांपासून आले म्हणून त्यांना आपण आद्य, आपण त्यांना बाळशास्त्री जांभेकर आद्य पत्रकार आहे. पहिलं वर्तमानपत्र त्यांनी दर्पण म्हणून काढलं, म्हणून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर म्हणून. परंतु त्या कागदाच्या तुकड्यामध्ये काय ताकद आहे? ज्या साम्राज्याचं सूर्य मावळत नव्हतं असं म्हटलं जातं, त्या साम्राज्यावर सूर्य मावळत नाही. म्हणजे काय की जगामध्ये सूर्य जिथंही जाईल तिथं ते साम्राज्य होतं. असं पूर्ण जगावर ज्यांनी राज्य केलं अशा इंग्रजांची सत्ता उलथून टाकण्या इतपत ताकद त्या कागदाच्या तुकड्यात होती. त्याच्यामुळे तो कागदाचा तुकडा नाही, तो क्रांतीचे एक बीज आहे. ते अगदी 150 वर्षापासून त्या भारताच्या मातीत रोवले. आणि अभिमान आपल्याला असा आहे की बाळशास्त्री जांभेकर जे आद्य आपण पत्रकार म्हणतो किंवा जे आता वर्तमानपत्र काढलं म्हणतो ते ह्या महाराष्ट्राच्या भूमीत काय, त्याच्यामुळे आपली जबाबदारी पुन्हा एकदा वाटते. पुन्हा एकदा या आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी मी सर्व संपादक त्यांची टीम आणि त्यांचे जे काही ब्युरोचिप असतील, त्यांच्याशी सहकार्य करणारे एडिटर असतील, बातम्या संकलन करणारे बातमीदार असतील, या सर्वांचं पुन्हा एकदा मी कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की हा सतीचा वसा. आपण कितीही आपली परीक्षा पाहण्याचा काळ जरी आला तरी सोडू नका, सत्तेची कास सोडू नका. शेवटी आम्ही माणसं आहोत, आमच्यातला अधिकारी जर बाजूला ठेवला तर आम्ही माणसं आहोत, आमच्याही काही माफक अपेक्षा आहेत. आणि त्या अपेक्षा एवढ्याच आहेत की तुम्ही आम्हाला सत्य आमच्या डोळ्यासमोर आणा. मी या प्रसंगी हेही सांगतो, चर्चिलचं वाक्य आहे, विस्टन चर्चिलचं वाक्य आहे जे ब्रिटनचे पंतप्रधान होते, त्यांचं वाक्य आहे की मी तुमच्या मताशी सहमत नसेल, मी तुमच्या मताशी सहमत नसेल परंतु तुम्हाला तुमचं मत मांडण्यासाठीचं स्वातंत्र्य देण्याची जबाबदारी मात्र माझी आहे. मी आजही आपल्याला त्या अनुषंगाने म्हणतो की तुम्ही माझ्या चुका काढा, ते माझ्या मताची सहमत आहे की नाही भाग सोडून द्या, परंतु तुमच्या चुका काढण्याचा अधिकार मात्र प्रोटेक्ट करायची जबाबदारी जिथेही मला शक्य आहे ती मात्र मी माझ्या परीनं तिथे तुम्हाला प्रोटेक्ट करण्याची माझा जबाबदारी मी पार पाडेल. पुन्हा या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानतो. तर मी विनंती करतो टाइम्स 9 या न्यूज चॅनलचे संपादक हुसेन सोमबुलानी यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी माननीय श्री धैर्यशील जाधव साहेब, त्याचबरोबर अकलूज पोलीस स्टेशनचे PI माननीय श्री अरुण सोगावकर साहेब यांचं इथं आमच्या टाइम्स 9 मराठी चॅनलच्या ऑफिशियल उद्घाटनाला जे आले
त्यांचे मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो। आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद वाक्य लहानपणी ऐकले होते। आणि समाजसेवा करावी याचे बालपणापासून एक ध्यानी मनी स्वप्न होतं, आज ते घडतंय याचा आनंद होतोय। पण इथपर्यंत प्रवास गाठत होत गाठणं हे एक सोपं नव्हतं, थोडंसं मोकळंच बोलतो। सुरुवातीच्या काळामध्ये मी रिक्षा चालवत होतो सर, आणि रिक्षा चालवत असताना बरेच पॅसेंजर माझ्या रिक्षातून बसायचे, आणि माझ्या बोलक्या स्वभावामुळे खूप अडचणी असलेले काही लोक एक अडचणी सांगायचे की आमच्या अशा काही अडचणी असतात, काय अशा अडचणी होत आहेत। परंतु खरं सांगायचं म्हणजे मनात एक इच्छा असायची की या लोकांच्या अडीअडचणी एक सोडवण्यासाठी कुठेतरी आपल्याला काहीतरी एक पाठीमागचं जे बॅकअप होईल, काहीतरी पेटावं, काही मिळावं, खूप इच्छा होती। या संकल्पनेतून ह्याच नव्या संकल्पाचा नवीन संकल्पना एक मनामध्ये घेऊन हा टाइम्स नाईन न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून एक उभारलेला आहे। आणि एक आशा अशी अपेक्षा करतो की सर्वसामान्यांच्या एक अडीअडचणी काय असतील किंवा एक काही नागरिकांच्या काय अडीअडचणी असतील तर त्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी मी एक कामानिमित्त मला काही अडचणी असतील लोकांच्या ते तुमच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न करेन। परंतु तुमचा या सर्वांचा एक माझ्याकडच्या एक अडीअडचणीला थोडे सहकार्य असावं आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून पुनश्च एकदा मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो। आणि पुढचं आमचे चॅनलचे उपसंपादक ते हुसेन मुलांनी बोलतो। अकलूज नगरपरिषदेचे अधिकारी जाधव साहेब, अकलूज पोलिसचे सुगावकर साहेब, ॲडव्होकेट मजीद शेख, चीफ ब्युरो दुर्वाळे साहेब हे या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी माझे आभार मानतो। अतिशय अकलूजमध्ये चांगल्या प्रकारे पत्रकारिता न्यूज चॅनल टी व्ही चॅनल हॅलो की माध्यम अकलूजमध्ये हॅलो जसं आपण नौशादबाईं सांगितलं की त्यांच्या काय परिस्थितीतून त्यांनी पत्रकारिता चालू केली, तर सर्वप्रथम या नाईन मराठी न्यूज चॅनलला माझे भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आणि मी जिल्हाध्यक्षा माध्यमातून सर्वप्रथम आपल्याला नौशादबाई भूषणबाई आपण चळवळीतले माणसं आहोत, आपण चळवळी करणारे कार्यकर्ता आहे, म्हणून तुम्हाला वाटलं की रिक्षामध्ये येणारे वेदना असतील मग तुम्हाला बघू गेले नसल्यामुळं आपल्या डोक्यामध्ये चांगली विचार आणि चांगली कल्पना आली, म्हणून आज दिव्य भावी आपण हापीस तुमचं न्यूज चॅनल आणि आपल्याला इतके मोठे मान्यवर आज या ठिकाणी लाभल्यात। सर्वप्रथम मी तुम्हाला अकलूज नगरीच्या वतीने सर्वप्रथम आपलं सर स्वागत करतो। आपण जे सांगितलं तर छोट्याशा झाल्यामध्ये सांगतो, आमच्या देशाचे पंतप्रधान लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब हे सुद्धा एक छोट्याशा चहाच्या टपरीचे चालक होते, मी त्या टपरीचे चालक असताना आज ते देशाचे पंतप्रधान आहेत। काम आणि व्यवसाय कुठलाही छोटा नसतो, जगण्याचा दृष्टिकोन फक्त आपला मोठा असावा। आपल्या या कार्यक्रमाप्रसंगी एवढंच बोलतो, परत एकदा आपल्याला भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष या नात्याने आपल्या परत एकदा आपल्या चॅनलला हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रशंसा सांगतो। चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या टाइम्स 9 मराठी न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा।